तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या डेली व्लॉगमध्ये. तर आज शिव नाही आलाय कारण शिवच्या मम्मीची तब्येत ठीक नाही, तर शिव आज घरी आहे. आज घरातून स्कूलला जाईल. आपण जाताना त्याला बाय बाय करू, भेटेल आपल्याला. तर तर तुम्हाला दाखवतो मी, दाखवतो. हे बघा फोन आले, हा फोन आले. तर फ्रेंच फ्राईज बनवत आहेत त्याच्यासाठी. माझा उपवास आहे म्हणून सकाळ सकाळ फ्रेंच फ्राईज. तर खिचडी नाही नेत मी, कारण खिचडी जरा डायजेस्ट व्हायला जायला टाईम लागतो, त्यामुळे खिचडी मी नाही नेत. तुम्हाला डाऊट असेल मी बटाट्याचंच का नेतो, तर तेच मला आवडतं, साधं एकदम हलकं वाटतं. तर बघूया आज काय विशेष काय. तर शिवला भेटू, जाताना बाय बाय करू आणि जाऊ ऑफिसला. तर बघा तुम्ही, आणि गावचे ब्लॉग नसतील बघितले, जाऊन बघा, फुल मस्त मजा आले. तर त्याचे रील्स मला एडिट करायचे, ते करायचे, ते करतो मी, टाकतो आता 1-2 दिवसात फटाफट सर्व. तर बघा, तोपर्यंत एन्जॉय करा ब्लॉग गावचे. तर मित्रांनो, कालचाच ब्लॉग आपण थोडासा कंटिन्यू करूया. तर आजचा दुसरा दिवस आहे, तो एक ब्लॉग आजचा, कारण की काल संध्याकाळी काही शूट वगैरे झालेलं नाही, तर आपण आजचाच तो कंटिन्यू करूया आणि याच्यामध्येच घेऊया डेली ब्लॉगमध्ये. तर पिल्लू आमचा आहे बघा, मस्तपैकी पोयम स्वतःच घेऊन स्वतःच बोलतोय. Give me W, X, Y, Z. X, Y, Z, all the B. Whistle along A, B, C. A, B, C, D, E, F, G. H, I, J, K, L, M, N, O, P. L, M, N, O, P, Q, R, S, T. Give me W, X, Y, Z. हे चालूच आहे. तर बघू, आपण ऑफिसला जाऊ, ऑफिसवर आला भेटू. तर काय करायचं, हा रविवारी जायचं आपल्याला शॉपिंगला जायचं, म्हणजे डेकोरेशन जे आपल्या अष्टमी आहे घरी त्याचं, आणि यांच्या घरी गणपती आहे, तर गावी डेकोरेशनचं पण साहित्य घ्यायचं आहे ताईला. ताई भाऊजी असतील आणि मी आणि पप्पा जाऊ आम्ही. तर जाऊ सकाळी सकाळ रविवारी आणि जाऊन शॉपिंग करू. तिकडची गर्दी काय, कसं काय घेतं ते पण दिसेल तुम्हाला ब्लॉगमध्ये. त्यासाठी तुम्हाला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. करतोय, तुम्ही डिस्टर्ब करू नका. हा, डमरू डमरू मामी घ्या, तुम्हाला घ्या, तुमच्यासाठी घ्या घ्या घ्या. घेतलं घेतलं घेतलं. तर शिव आमचा अभ्यास करतोय, डिस्टर्ब करू नका. ओके, कोणी आवाज करायचा नाही. हा, बरोबर ना? बरोबर. करा आवाज. झाला अभ्यास? ओके ओके कर. ओके ओके. पहिचान ठेव. तिला ओळखतं का? कोण आहे? आणि पिल्लूने आमचं काही खेळणं नाही घेतलं बघा. लहान आहे काय? लहान आहे. लहान आहे. कोणी दिलं, कोणी घेऊन आहे तुला? दुकानवाल्याने. कुठे घेतलंस हे? पहिला बन मी पाकव्या, हे कुठे घेतलंस ते सांग. तिकडे टॉयजवाले होते ना, तिकडे. ते साबणवाले घेतात, त्यांच्याकडे टॉयज असतात, आणि हा घेतो ते साबणवाले टॉयज तरी कसले. हा ना, समजत नाही. आई बोल, काय बनवतो आई, काय बनवतो? स्टँड लावून देऊ तुला, स्टँड लावून देऊ. हा, थांबा, जायच शिवला ब्लॉग शूट करायचा. बघू कसा बोलतोय. नाही बोललास तर बघ, मग तुला देणार नाही मग. हा काय, आता जा दाखव आई बघ काय बनवतो. विचार, सगळं बोल. आणि अरे माझा आवडतात. आई काय बनवते बघा. ई बघ, मी भाकरी बनवते. दाखव, आईचा चेहरा कट होतोय. भाकरी बनवते. बोल, मला बनव. मला बनव. ओके बेबी. भाजी काय विचार. भाजी काय आहे? भाजी तेरी गावची, मध्ये ती तुम्ही खाणार नाही. आम्हाला काय चालतोय? का बोलते तू शोना? चल ये, लागला उंगल्या करायला. सांगतो ते करणार नाही. चल.
बघ चालूच ठेवलाय, 2 वर घेऊन ठेवलाय. काय गायचंय बघा हे असे नखरे बघा, झोपलं बघ कुठं बघ हे बघा. तर मित्रांनो गावी जायचं आपल्याला, गणपतीनं गावाला जायचं. आम्ही गावी जाणार आहे. मी जाणार आहे गणपतीला गावी मस्तपैकी, आणि तुम्हाला दाखवतो. ह्याने काय दाखवलं नाही तुम्हाला. इकडे मस्तपैकी बनते गावची तिरी गाई. तिरी तुमच्याकडे काय म्हणतात, काय बोलतात का अजून ह्याला? हे काय लोक खतखत पण बोलतात, खतखत. हे भाई हो फक्त उडतंय. खतपत का फतपत काय ते बोलतात, आता एक्झॅक्ट नाव नाही माहिती, पण आपल्या इकडे मोस्टली कोकणाच्या साईडला तेरी असं बोलतात. मला दाखव. याला दाखवू. हा झोपलाय मला झोपलाय. आता याला मी घेऊन जाणार आहे घरी. ठीक आहे. तर आता पुढच्या हप्त्यात एक असेल, अजून शॉपिंग असेल अष्टमीची. इथे अष्टमी असेल आपल्या घरी, गोकुळ अष्टमी मस्तपैकी. आणि हा बघा, हा असं करतो हा असा करतो बघा. त्याच्यामुळे असं करतो, मस्ती करतो मस्ती. असे. तर आम्ही तुम्हाला दिसतोय ब्लॉग मध्ये, आणि हा पाठी दिसतोय बघा. त्याला बघायला आवडतं मोबाईल मध्ये. तर तुला नाही यायचं व्हिडिओत. बघ बंद करू नको, चापटवन मी चापटवन तुला. चल चल. मारतो मारतो नका. याला सबस्क्राईब नको करू गाईच. मला सबस्क्राईब करा. मला करा मला करा तुम्हाला आळू लागेल. काय बोलते येडाय गाईच. बघितून भरपूर मला तुम्हाला मी पिलू येडाय गाईच. असंच करतो मस्त तरी, काय नाही हे असेल. ओके तर बोल काहीच. आपण गाईच सबस्क्राईब करा. व्हिडिओ को शेंदा गेलो. हा बोला, तुम्ही मस्करीच बोलतो ना. मस्करीच बोलतो मी तर मस्ती करतो. बाय. थांबा स्लायडिंग आली आहे. स्लायडिंग बघा आता कर स्लायडिंग कर. हे बघा स्लायडिंग बघा. कट नाही होणार. अरे कुठं चढतोस पोटावर. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग मध्ये काय शिवसोबत मस्ती. तर झाला आजचा दिवसाचा एंड झालेला आहे. तर ओढ आहे ती बाप्पाची, गणपतीची सगळ्यांना चावल लागलेली. तर लवकरच येते. सध्या मुंबईमध्ये आगमन सोहळे चालू आहेत. तर कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक शेअर, आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर दबाव. तर भेटू उद्या. काळजी घ्या. शुभरात्री.